चला सुरू करूया आजचा आपला विषय. हिचकी येणे म्हणजे कोणी आठवतं का? बऱ्याच वेळा आपण असं ऐकलंय की हिचकी आली म्हणजे किंवा हिचकी किंवा उचकी अशी आली की आणि सतत येत राहिली तर बरेच जण म्हणतात बरेच जण म्हणतात की कोणीतरी आठवण काढतंय. हाच आहे आजचा आपला विषय की उचकी येणे किंवा हिचकी येणे म्हणजे कोणी आठवतंय का. बरं, मी जे काही व्हिडिओ करतोय किंवा यामध्ये जे काय बोलतोय हे सगळं काल्पनिक आहे. यातली नावं प्रसंग हे सगळं काल्पनिक आहे. कुठल्याही परिस्थितीशी किंवा एखाद्या अनुभवाशी हे अनुभव मॅच झाले तर निव्वळ योगायोग आहे, दुसरं काही नाही. आता हे सांगून मी नक्की आता आपला विषय सुरू करूया, कारण बऱ्याच वेळा नावं वगैरे ओव्हरलॅप होतात जी अगदी कॉमन आहेत आणि त्यामुळं गोंधळ व्हायचं शक्यता आहे. ही शक्यता लक्षात घेऊन मी हे मुद्दाम डिस्क्लेमर दिलं आहे. आता काय आपल्याला सांगायला हरकत नाही, विषय सुरू करायला हरकत नाही. गावाच्या काठावर एक छोटंसं घर होतं. त्या घरात सई नावाची एक तरुण मुलगी तिच्या आईवडिलांसोबत राहत होती. सई खूप बोलकी, हसतमुख आणि सगळ्यांची आवडती होती. गावात कुणालाही काही मदत हवी असेल तर सई पहिल्यांदा पुढे असायची. पण सईला एक गोष्ट लहानपणापासून खूप ऐकायला मिळाली होती. आजी नेहमी म्हणायची, हिचकी आली किंवा उचकी आली की समज कोणीतरी तुला आठवतंय किंवा कोणीतरी तुझी आठवण काढतंय. लहानपणी सईला ही गोष्ट अगदी मजेशीर वाटायची. कधी तिला हिचकी आली की ती लगेच विचारायची, आजी कोण मला आठवत असेल. आजी हसायची आणि म्हणायची, कोणीतरी जवळचं माणूस असणार. वर्ष गेली, सई मोठी झाली. आता ती कॉलेजात जायला लागली, शहरात शिकायला जायला लागली. मध्ये आधी ती घरी यायची, घरी आली की गावाकडे यायची, गावाकडे आली की पुन्हा तेच, उचकी वगैरे आली की आजीसमोर आता परत मला उचकी आली असं म्हणायची. आणि तसंच घडलं. एक दिवस ती गावात आलेली असताना अंगणात बसून चहा पित होती तर तिला उचकी यायला सुरू झाली. उचकी किंवा हिचकी यायला सुरू झाली. एक आली, दुसरी आली, तिसरी आली, चौथी आली आणि थांबायचंच नाव घेना. आता यावेळी आई हसत म्हणाली, कोणीतरी तुझी आठवण काढते बहुतेक. सई हसली. आई, हे सगळं अंधश्रद्धा आहे, याला काय लॉजिक नाही असं ती म्हणाली. आई म्हणाली, असू दे, पण कधीतरी गंमत म्हणून विचार करायला हरकत नाही. त्या रात्री सई झोपायला गेली. आश्चर्य म्हणजे तिला पुन्हा हिचकी सुरू झाली. तिच्या घरामध्ये एक जण डॉक्टर होते. ते म्हणाले, हे बघ, ते हिचकी प्रकरण जे असतं ना, तू काही तिखट वगैरे खाल्लंयस का बघ. तिखट वगैरे खाल्लं असेल तर तरीसुद्धा हिचकी येते. मिरची, कांदा असं काही खाल्लंय का बघ. नाही खाल्लं असशील तर काही प्रॉब्लेम नाही, पण खाल्लं असशील तर मग साखर वगैरे खा, म्हणजे ही उचकी किंवा हिचकी थांबेल. तेही करून बघितलं तरीसुद्धा ती काही हिचकी थांबत नव्हती. तेवढ्या तिच्या मोबाईलवर एक मेसेज आला. तो तिच्या लहानपणीच्या मित्राचा, रॉड्रिगजचा होता. हाय सई, अचानक तुझी आठवण आली म्हणूनच मेसेज केला. सई थोडी थांबली. तिला आजीचं वाक्य आठवलं, हिचकी आली की समज कोणीतरी तुझी आठवण काढतंय. ती स्वतःशीच हसली. काय योगायोग आहे, एवढ्या बालपणीचा मित्र, त्यांना कुठून तरी नंबर मिळवून मला हाय केलं. दुसऱ्या दिवशी सई पुन्हा अंगणात बसली. तिच्या आजूबाजूला आई तिची आणि आजी बसली होती. सईनं विचारलं, आजी, खरंच जर हिचकी आली तर कोणी आठवण काढतं का? आजी शांतपणे म्हणाली, कदाचित नाही, पण कधीकधी आपल्याला वाटतं की कोणीतरी आठवण काढतंय आणि त्या माणसाचा आपण विचार करतो. पुढे ती म्हणाली, लोकांनी अशा गोष्टी का सांगितल्या आहेत बरं? सईनं डोकं हलवलं. आजी म्हणाली, पूर्वी लोक दूर राहत होते, फोन नव्हते, मेसेज नव्हते, म्हणून लोक मनाने जोडले गेलेले राहण्यासाठी अशा गोष्टी बोलायचे आणि ते एका दृष्टीनं बरोबरही बोलायचे. त्या निमित्ताने आठवण काढायचे लोक.
त्या दिवशी सई गावात फिरायला गेली. गावातला रस्ता, झाडं, ओळखीची घरं सगळं तिला खूप आवडायचं. तेवढ्यात तिला पुन्हा उचकी आली. ती थांबली आणि हसली. आता कोण बरं आठवण काढत असेल? तेवढ्यात तिची शाळेची मैत्रीण समोरून येताना दिसली. ती म्हणाली, अगं सई, मी आत्ताच तुझा विचार करत होते. सई पुन्हा वासून आश्चर्यचकित झाली. हा दुसरा योगायोग. त्या रात्री सई खूप विचार करत होती. कदाचित उचकी आणि आठवण याचा संबंध असावा. पण योगायोग कधी कधी खूप सुंदर असतात. तिला जाणवलं की उचकी आली की आपण न कळत कोणीतरी जवळच्या माणसाचा विचार करतो आणि कधी कधी तो माणूस खरंच आपल्याला आठवण करत असतो. निव्वळ योगायोग. दुसऱ्या दिवशी सई पुन्हा आजीजवळ बसली. ती म्हणाली, आजी, कदाचित उचकीमुळे कोणी आठवण काढत नसेल, पण उचकी आली की आपल्याला कोणीतरी आठवतं. बरोबर आहे ना? आजी हसली. हो बाळा, कधीकधी आठवणींचंही स्वतःचं एक जादू असतं. त्या दिवसानंतर सईला जेव्हा जेव्हा उचकी यायची तेव्हा ती म्हणायची आणि थोडा वेळ थांबायची आणि विचार करायची, आता कोण मला आठवण करत असेल बरं? कधी तो मित्र असायचा, कधी ती जुनी मैत्रीण, कधी कुटुंबातील कोणी, कधी कुटुंबातलं डॉग किंवा आणि काही ह्या सगळ्यांच्या आठवणी येत राहायच्या आणि तिच्या चेहऱ्यावर एक हळूच मंदसं हास्य येऊन जायचं. कारण तिला वाटायचं कुठंतरी कोणीतरी मला आठवण काढतंय. आणि आजकालच्या जगामध्ये एकमेकांशी कनेक्ट होणं हे अत्यंत सोपं झालं आहे. अशी उचकी आली, हिचकी आली, कोणी आठवलं की आजकाल लोक त्यांच्या प्रोफाईलवर जातात सोशल मीडियाच्या आणि तिथून हाय करतात आणि अशा पद्धतीने लगेच कनेक्ट होतात. समोरनं कोणी यायला पाहिजेच असं नाही. हे आधुनिक कनेक्शन. आणि कधीकधी हे जेव्हा आठवण येते तेव्हा तिला लक्षात यायला लागलं की कोणीतरी आठवण काढायला आहे आणि त्या विचारानंच एक माऊशी अशी उबदार ऊब मनाला मिळून जायला लागली. चला, आजचा विषय आता संपला आहे. कसं वाटलं तुम्हाला? आज काय हा विषय अंधश्रद्धा वगैरे नाही आहे. ही एक समजूत किंवा बऱ्याच वेळा लोक जे बोलीचालीमध्ये बोलतात त्याचा एक भाग आहे, म्हणून मी हे तुमच्याशी शेअर केलं. बऱ्याच वेळा मी हे ऐकलं आहे आणि ही गोष्ट तर आपल्यासमोर आलीच, त्यामध्ये काही प्रसंग पण दिलेत. असे प्रत्येकाच्या आयुष्यात प्रसंग येऊन गेलेले असतील आणि तुम्हाला आठवण पण येईल. असं काही तुम्हाला जर आठवत असेल हिचकी उचकीबद्दल तर कमेंट बॉक्स आहे, त्या कमेंट बॉक्समध्ये जरूर मेन्शन करा. जर जमलं तर मी कधी पुढच्या व्हिडिओमध्ये याचा मेन्शन करायचा नक्की प्रयत्न करेन आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ पुढंही घेऊन येत जाईन. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि तुमचा मौल्यवान वेळ या व्हिडिओसाठी दिल्याबद्दल धन्यवाद.